आजच्या या सत्रात आपण एका अशा विषयावर चर्चा करणार आहोत जो आपल्या रोजच्या जगण्याचा अत्यंत जिव्हाळ्याचा पण तितकंच अस्वस्थ करणारा भाग आहे. हो, आणि आपल्या सगळ्यांच्याच अनुभवाचा भाग आहे तो. आज आपण द डेफिसिट ऑफ डिसेन्सी इन अ रायझिंग इंडिया या मूळ लेखातील निरीक्षणांवर सखोल विचारमंथन करणार आहोत. आपण बघतोय की भारताची आर्थिक प्रगती खूप वेगाने होत आहे. आपण चकाचक मॉल्स, आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि एक्सप्रेसवे वगैरे बांधले आहेत, पण तिथे वावरणारी माणसं, तिथे अजूनही आपण बघतो की रांगा मोडल्या जातात. नियमांना अक्षरशः केराची टोपली दाखवली जाते आणि मूलभूत शिष्टाचाराचा जो अभाव आहे तो स्पष्ट दिसून येतो. आर्थिकदृष्ट्या आपण वेगाने श्रीमंत झालो आहोत, पण आपल्यात नागरी भान, ज्याला आपण सिव्हिक सेन्स म्हणतो, तो अजिबात आलेला नाही. हा काही गरिबीतून आलेला गोंधळ नाहीये. आणि निव्वळ नवश्रीमंत वर्गाचा उद्धमपणा आणि अहंकार आहे, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि माझी भूमिका याच्या अगदी उलट आहे. हे बघा, गोंधळ आहे हे मी मान्य करते, पण या सगळ्या गोंधळाकडे थेट सभ्यतेचा अभाव म्हणून बघणे हा मला एक अत्यंत उच्चभ्रू म्हणजे पाश्चात्य चष्म्यातून आलेला इलिटिस्ट दृष्टिकोन वाटतो. लोकांची ही वागणूक केवळ नव्या पैशाच्या माझ्यातून आलेली नाहीये, कारण ती अनेक पिढ्यांच्या अस्तित्वाच्या संघर्षातून, सिस्टमच्या अंगभूत टंचाईतून आलेली आहे. सध्या आपण एका नव्या संरचनात्मक आणि सांस्कृतिक बदलातून जात आहोत. याला लगेच असभ्यता ठरवण्याची घाई करण्यापेक्षा हा एक गुंतागुंतीचा संक्रमणकालीन टप्पा आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. तुमचा हा जो संक्रमणकालीन टप्पा आहे, शब्द आहे ना, तो ऐकायला खूप तांत्रिक आणि सोयीस्कर वाटतो, पण वास्तवात परिस्थिती तशी नाहीये. म्हणजे तुम्हाला म्हणायचं की हा फक्त अहंकारच आहे? हो, कारण आपण गरिबीतून किंवा हतबलतेतून येणाऱ्या असभ्यपणाबद्दल अजिबात बोलत नाही आहोत, हे मी पुन्हा स्पष्ट करतो. थेट त्या नव्या श्रीमंत वर्गाकडे बोट दाखवतोय, ज्यांच्याकडे आता प्रचंड क्रयशक्ती आहे. हा तो वर्ग आहे जो मनगटावर 2.5 लाख रुपयांचं रोलेक्स घड्याळ घालतो. पण तरीही विमानतळावर रांग मोडण्यात त्यांना कसलाही संकोच वाटत नाही. आपण भौतिकदृष्ट्या अत्यंत शिस्तबद्ध अशी बाह्य व्यवस्था निर्माण केली आहे, पण लोकांच्या आत, त्यांच्या मानसिकतेत अजूनही तोच जुना गोंधळ भरलेला आहे. एक मिनिट, मला इथे तुम्हाला थांबवावंसं वाटतं. तुम्ही ज्याला गोंधळ आणि अहंकार म्हणत आहात, ती मुळात एका अशा समाजाची प्रतिक्रिया आहे जो अनेक शतकांनंतर पहिल्यांदाच आर्थिकदृष्ट्या मोकळा श्वास घेतोय. पण श्वास घेताना इतरांना त्रास का द्यायचा? हे बघा, सार्वजनिक ठिकाणच्या गोंधळाला थेट असभ्यता ठरवणे ही खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही मगाशी मॉल्सचे उदाहरण दिलं. मॉलमध्ये फिरण्याची एक विशिष्ट पद्धत असते. पर्सनल स्पेस नावाची एक गोष्ट असते, बरोबर? अगदी बरोबर, आणि ती पाळलीच पाहिजे. पण हे सगळे मुळात युरोप आणि अमेरिकेने ठरवून दिलेले नियम आहेत. ज्या समाजाने आपल्या आजूबाजूला कायम केवळ सार्वजनिक झुंबडच पाहिली आहे, म्हणजे लोकल ट्रेन पकडण्यासाठी होणारी जीवघेणी धडपड असेल किंवा रेशन मिळवण्यासाठी लागणाऱ्या रांगा असतील, तिथे पर्सनल स्पेस ही लक्झरी कोणाकडे असते? तुमचा मुद्दा काही अंशी समजण्यासारखा आहे. हो, त्यांच्यासाठी तो गोंधळ हीच जगण्याची सामान्य स्थिती असते. जेव्हा हे लोक अचानक या वातानुकूलित चकचकीत मॉलमध्ये येतात, तेव्हा ते रातोरात आपला DNA कसा बदलू शकतील? त्यामुळे हा शिष्टाचाराचा अभाव नाहीये, तर एका नवीन व्यवस्थेशी जुळवून घेण्याची ती धडपड आहे. पण जुळवून घेण्याची धडपड आणि नियमांचा जाणीवपूर्वक केलेला भंग यात खूप मोठा फरक आहे ना? चला, तुम्ही म्हणताय ती धडपड आपण प्रत्यक्ष उदाहरणातून तपासूया. 35,000 फूट उंचीवरील विमान प्रवासाविषयी ते आठवा. हो, तो ओव्हरहेड बिनचा मुद्दा. एक्झॅक्टली. बोर्डिंगची घोषणा होते न होते, तोच तिथे एखाद्या बुल रनप्रमाणे लोकांची झुंबड उडते. सर्वांकडे त्यांच्या सीटचे नंबर निश्चित असतात. कोणी कोणाची सीट पळवणार नसतं. ते खरंय. तरीही ओव्हरहेड बिनमध्ये आपली बॅग कोंबण्यासाठी लोकांची जी भांडणे होतात, ती पाहिल्यावर वाटतं की एखादं प्रादेशिक युद्धच सुरू आहे. आणि विमान लँड झाल्यावर काय होतं? सीट बेल्टचं चिन्ह बंद होण्याआधीच लोक आपली बॅग काढण्यासाठी उभे राहतात. हे आपण नेहमीच बघतो. एअर होस्टेस बिचारी त्यांना खाली बसायला सांगत असते, तरीही ते ऐकत नाहीत. आता मला सांगा, हे जर केवळ जुळवून घेण्याचं अज्ञान असेल, तर जे लोक दर आठवड्याला विमानाने प्रवास करतात, ज्यांच्याकडे प्रचंड पैसा आणि जगभराचा अनुभव आहे, त्यांच्या वर्तनात हा असभ्यपणा का दिसतो? ही टंचाईची मानसिकता अजिबात नाहीये. हा थेट उद्दामपणा आहे. नाही, मी तुमच्या या निष्कर्षाशी अजिबात सहमत नाहीये. का बरं? यात काय चुकीचं आहे? विमानात आधी शिरण्याची किंवा लँड झाल्यावर लगेच उभे राहण्याची जी धडपड आहे, तो तुम्ही म्हणता तसा उद्दामपणा नाहीये. ती एक टंचाईची मानसिकता म्हणजे स्कॅर्सिटी माइंडसेट आहे. तुम्ही स्वतःच म्हणालात की सर्वांकडे निश्चित सीट असते. अगदी बरोबर, पण ओव्हरहेड बिनमध्ये जागा निश्चित नसते ना? जागा असते पुरेशी. नाही, नसते नेहमी.
भारतीय प्रवाशांना हे अनेक वर्षांच्या सिस्टमच्या अपयशातून पक्के माहिती आहे की जर आपण आधी गेलो नाही तर आपली बॅग ठेवायला जागा मिळणार नाही. भारतासारख्या प्रचंड लोकसंख्येच्या देशात जर तुम्ही धडपड केली नाही तर तुम्हाला काहीच मिळणार नाही. हा जगण्याचा एकमेव नियम राहिलेला आहे. पण बिझनेस क्लासमध्ये तरी हे थांबवायला हवं ना? पैसा रातोरात येऊ शकतो, पण अनेक पिढ्यांच्या रक्तात भिनलेली ही जी असुरक्षितता आहे ती एका बिझनेस क्लासच्या तिकिटाने लगेच जात नाही. पण तुमचा हा युक्तिवाद त्या नवश्रीमंत वर्गाला त्यांच्या वर्तनाच्या जबाबदारीतून पूर्णपणे मुक्त करत नाही का? म्हणजे त्यांना जे वाटेल ते करण्याची मुभा मिळते असं वाटत नाहीये? नाही, मुभा आणण्याचा प्रश्न नाहीये. कारण बघा, एका अतिशय महत्वाच्या मानसशास्त्रीय सत्याकडे लक्ष वेधतो. तो म्हणतो की द फॅमिलियरिटी हॅज नॉट ब्रेड कम्फर्ट, इट हॅज ब्रेड कंटेम्प्ट. म्हणजे मॉल्स किंवा विमानांचा वारंवार वापर केल्यामुळे त्यांच्यात एक सोयीस्करपणा किंवा सुरक्षितेची भावना यायला हवी होती, पण त्याऐवजी एक प्रकारची बेफिक्री आणि तिरस्कार आला आहे. तिरस्कार हा शब्द थोडा जड आहे. पण तोच योग्य आहे. तुम्हाला काय वाटतं, या लोकांना एस्केलेटरवर डावीकडे उभे राहणे आणि उजवीकडून चालत जाणे हा नियम माहीत नसतो? नक्कीच माहीत असतो. पण त्यांना असं वाटतं की मी एवढे पैसे खर्च करून आलोय, मग मी सामान्य लोकांसारखे नियम का पाळू? मॉलमधील कर्मचाऱ्यांवर बोटे मोडणे, त्यांना तुच्छतेने वागवणे हा टंचाईचा परिणाम नक्कीच नाहीये. मी पैसा फेकलाय, आता तुम्ही माझ्या तालावर नाचलं पाहिजे, ही सरंजामशाही मानसिकता आहे. तसं पाहिलं तर तुम्ही ज्या तिरस्काराविषयी बोलत आहात त्यामागील मानसशास्त्र थोडं वेगळं आहे. वेगळं म्हणजे कसं? जेव्हा एखाद्या माणसाला अशा ठिकाणी आणले जाते जिथे सगळेच कृत्रिम आहे, म्हणजे वातानुकूलित हवा, चकचकीत फरशी आणि अदृश्य पण कडक नियम, तेव्हा तो आपला बचाव करण्यासाठी आक्रमकतेचा मुखवटा धारण करतो. बापरे, हा तर अत्यंत सोयीस्कर युक्तिवाद झाला. एक सेकंड, माझं पूर्ण ऐकून घ्या. तुम्ही कर्मचाऱ्यांवर बोटे मोडण्याचं जे उदाहरण दिलंत तो नक्कीच वाईट प्रकार आहे, पण तुम्ही त्याकडे फक्त नव्या पैशांचा माज म्हणून का बघताय? तो आपल्या समाजात अनेक शतके चालत आलेल्या वर्गभेदाचा आणि जातीय रचनेचा परिणाम आहे. आपल्याकडे मोलकरीण किंवा कामगारांना आदराने वागवण्याची संस्कृती कधीपासून होती? तो काही नवा आजार नाहीये. तो आपला जुनाच सामाजिक आजार आहे, जो आता एका नव्या चकचकीत मॉलमध्ये उफाळून दिसतोय. एवढंच. ठीक आहे, तुमचं हे सर्व्हायव्हल आणि जुन्या सामाजिक आजाराचं लॉजिक मी काही काळासाठी मान्य करतो. बरं, चला आपण गृहीत धरूया की रस्त्यावर, मॉल्समध्ये किंवा विमानात टंचाईची आणि असुरक्षिततेची भावना आहे. पण मग आपण या चर्चेचा रोख अशा ठिकाणांकडे वळूया जिथे कसलीच टंचाई नाहीये. म्हणजे तुम्हाला गेटेड कम्युनिटीजबद्दल बोलायचं आहे? अगदी बरोबर. आपण आलिशान गेटेड कम्युनिटीजबद्दल बोलूया. आपण आशियातील सर्वात सुंदर गेटेड कम्युनिटीज बांधल्या आहेत. तिथे लँडस्केप गार्डन्स आहेत, ऑलिम्पिक साईज स्विमिंग पूल आहेत आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तिथे प्रत्येकाला स्वतःचे 2-2 डेडिकेटेड पार्किंग स्लॉट्स आहेत. हो, तिथे भौतिक सुविधांची कमतरता नसते. मग तिथे रस्त्यासारखी जीवघेणी स्पर्धा नाहीये ना? मग तिथे राहायला गेल्यावर काय सुरू होतं? पार्किंगवरून होणारी जीवघेणी भांडणे, ध्वनी प्रदूषणाच्या तक्रारी आणि असे व्हॉट्सअप ग्रुप वॉर्स जे सोडवणे एखादा न्यायालयालाही कठीण जाईल. आता सांगा, इथे कुठली टंचाईची मानसिकता आहे? हा खरंच एका स्वतंत्र समाजशास्त्रीय अभ्यासाचा विषय आहे. तुम्ही विचारलेला प्रश्न अगदी रास्त आहे, पण त्याचे उत्तर तितकं सोपे नाहीये. उत्तर सोपे नसेल, पण वास्तव खूप विदारक आहे. हे RWAचे गट आजकाल हुकुमशाहीचे छोटे अड्डे बनले आहेत. जे उच्च शिक्षित स्त्री पुरुष आपल्या कॉर्पोरेट ऑफिसमध्ये अत्यंत व्यावसायिक आणि सभ्यपणे वागतात, तेच RWAच्या कमिटीत आल्यावर एखादा छोट्या हुकुमशहासारखे वागायला लागतात. स्वतःचे कायदे, स्वतःचे दंड. हो, हे बऱ्याच ठिकाणी होतं. आणि सर्वात संतापजनक गोष्ट कोणती माहीत आहे? घरकाम करणाऱ्यांना, डिलिव्हरी बॉयजला फक्त रहिवाशांसाठी असलेल्या मुख्य लिफ्टमध्ये जाण्यापासून रोखले जाते. त्यांना सर्व्हिस लिफ्टने जाण्याची सक्ती केली जाते. हा प्रकार म्हणजे एखाद्या घराचा पाया न बांधताच त्यावर काचेचा महाल उभा करण्यासारखा आहे. आपण गार्ड्स आणि उंच भिंतींचे गेट्स बांधून बाह्य सुरक्षा मिळवली, पण शेजाऱ्याला शत्रू मानून आणि आपल्यावर अवलंबून असलेल्या वर्गाचा रोज अपमान करून आपण नागरी मूल्यांचा पाया पूर्णपणे कमकुवत ठेवला आहे. याला तुम्ही कोणतं संक्रमणकालीन टप्पा म्हणाल? हा तर थेट अमानवीपणा आहे. तो अमानवीपणा नक्कीच आहे. मी त्याचं अजिबात समर्थन करत नाहीये. मग याला काय म्हणायचं? पण मी पुन्हा एकदा याला केवळ असभ्यता किंवा पाया नसलेला महाल मांडण्यास नकार देते. यामागील जी कार्यपद्धती आहे ती समजून घेणं खूप गरजेचं आहे. भारतातील हे नवीन शहरीकरण आणि व्हर्टिकल लिव्हिंग म्हणजे उभ्या इमारतींमधील राहणीमान हे बहुतांश लोकांसाठी पूर्णपणे नवीन आहे.
पण लिफ्टचा नियम? तुम्ही विचार करा, याआधी लोक वाड्यांमध्ये, चाळींमध्ये किंवा आडव्या वस्त्यांमध्ये राहायचे. तिथे नियम कोणी नोटीस बोर्डवर लिहून ठेवले नव्हते. तिथे एक ऑर्गॅनिक सामाजिक नियंत्रण होतं. तुम्ही शेजाऱ्यांशी वाईट वागलात तर तुम्हाला त्या चोट्यावर सर्वांसमोर यायचं असतं. त्यामुळे लोक एकमेकांशी जुळवून घ्यायचे. बरोबर आहे. पण आता आपण काय केले आहे? आपण हजारो कुटुंबांना एका उभ्या इमारतीत स्टीलच्या दरवाज्यांमागे बंदिस्त केले आहे. तिथे तो नैसर्गिक संवाद तुटला आहे आणि त्याची जागा RWAच्या कृत्रिम आणि कायदेशीर नियमांनी घेतली आहे. जेव्हा नैसर्गिक समजूतदारपणा हरवतो तेव्हा अशी कृत्रिम हुकुमशाही जन्म घेते. पण घरकाम करणाऱ्यांना मुख्य लिफ्ट वापरून न देणे हा कसला जुळवून घेण्याचा संघर्ष आहे? त्यात आडव्या आणि उभ्या इमारतींचा काय संबंध? त्याचा थेट संबंध आहे आपल्या सरंजामशाही मानसिकतेशी आणि नव्या आर्किटेक्चरशी. कसं काय? बघा, जुन्या पारंपरिक घरांमध्ये किंवा बंगल्यांमध्ये कामगारांना यायला मागचे दार असायचे, त्यांची जागा ठरलेली असायची. पण फ्लॅट सिस्टीममध्ये प्रवेशासाठी एकच मुख्य दरवाजा असतो. ही जी आर्किटेक्चरल समानता आहे ना, ती आपल्या इलीट वर्गाला पचवता येत नाही. त्यांच्यात रुजलेली ती जुनी जातीय आणि वर्गीय उतरंड या नव्या रचनेत अस्वस्थ होते. म्हणूनच मग रेझिडेंट्स ओनली अशा इंग्रजी पाट्या लिफ्ट बाहेर लावून तोच जुना भेदभाव नव्या पद्धतीने लागू केला जातो. हे नक्कीच कुरूप आणि चुकीचे आहे, पण हा फक्त नव्या श्रीमंतीचा दोष नाहीये. ही एका अत्यंत जुन्या आणि विषम सामाजिक व्यवस्थेने नव्या शहरी आराखड्याशी केलेली एक अत्यंत हिंसक तडजोड आहे. विचार करायला लावणारा मुद्दा आहे हा. एक्झॅक्टली. याला फक्त सिव्हिक सेन्सचा अभाव म्हणणे म्हणजे मूळ आजाराकडे दुर्लक्ष करण्यासारखं आहे. तुमचं हे ऐतिहासिक आणि संरचनात्मक विश्लेषण ऐकायला खूप तर्कशुद्ध वाटतं की आपण जुनेच आजार नव्या इमारतींमध्ये घेऊन आलो आहोत. पण इथेच माझ्या मनात एक मोठा प्रश्न निर्माण होतो आणि या चर्चेला मी एका वेगळ्या आणि व्यापक पातळीवर नेऊ इच्छितो. नक्कीच. कोणता प्रश्न? जर आपण हे जुनेच आजार असेच कुरवाळत बसणार असू, त्यांना संक्रमणकालीन अशी छानची लेबले लावून समर्थन देणार असू, तर आपली ग्लोबल सुपर पॉवर म्हणजेच जागतिक महासत्ता बनण्याची जी महत्वाकांक्षा आहे तिचे काय होणार? महासत्ता आणि RWAचे नियम यांचा थेट संबंध कसा काय जोडताय तुम्ही? अत्यंत जवळचा संबंध आहे. बघा, महासत्ता केवळ अंतराळात उपग्रह लॉन्च करून किंवा देशात हजारो किलोमीटरचे एक्सप्रेसवे बांधून होत नाही. तो तर केवळ भौतिक विकास झाला. ते तर आहेच. पैशाने तुम्ही कॉन्क्रीट नक्कीच उभे करू शकता, पण खऱ्या अर्थाने विकसित होण्यासाठी, जागतिक महासत्ता होण्यासाठी देशाच्या नागरिकांचं सार्वजनिक चारित्र्य महत्वाचं असते. आणि हे चारित्र्य मोठ्या राजकीय भाषणांतून नाही, तर रोजच्या छोट्या छोट्या गोष्टींतून दिसते. रांगेत शांतपणे उभे राहणे, रस्त्यावर कचरा न फेकणे, आपल्या मागे येणाऱ्या अनोळखी व्यक्तीसाठी दरवाजा उघडा ठेवणे आणि हॉटेलमधील किंवा मॉलमधील गणवेशातील सामान्य कर्मचाऱ्याला प्लीज आणि थँक्यू म्हणणे. हा काही कमकुवतपणा नाही, तो क्लास आहे. जोपर्यंत आपण ही मूलभूत सभ्यता, हा सिव्हिक सेन्स अंगीकारत नाही, तोपर्यंत आपण कितीही $1 ट्रिलियन अर्थव्यवस्था झालो तरी आपण खऱ्या अर्थाने प्रगत होऊ शकत नाही. इथे मला तुमचा कडाडून विरोध करावासा वाटतो. का? यात काहीच चुकीचं बोललो मी? तुम्ही ज्याला सभ्यता किंवा क्लास मोजण्याची फुटपट्टी म्हणत आहात, ती फुटपट्टी कोणी तयार केली आहे? तुम्ही दिलेली उदाहरणे पहा. दुसऱ्यासाठी दरवाजा उघडा ठेवणे, प्रत्येक वाक्यात प्लीज आणि थँक्यू म्हणणे, हे पूर्णपणे युरोपियन आणि पाश्चात्य व्याख्येतून आलेले निकष आहेत. पण त्यात वाईट काय आहे? दुसऱ्यासाठी दरवाजा उघडा ठेवणे हाच जगात सभ्यतेचा एकमेव आणि अंतिम निकष कसा काय असू शकतो? मग तुमच्या मते सभ्यतेचा निकष काय असावा? प्रत्येक समाजाची काळजी घेण्याची, आदर व्यक्त करण्याची आणि सहकार्याची पद्धत वेगळी असते. हे आपण का विसरतो? भारतीय समाजात कदाचित कोणी अनोळखी माणसासाठी मॉलचा दरवाजा उघडा धरणार नाही, पण जर शेजाऱ्याच्या घरी कोणी आजारी असेल तर कोणतीही औपचारिक नोटीस न देता त्यांच्या घरी महिनाभर डबा पोचवणारा आपला समाज आहे. हे खरे. रस्त्यावर अपघात झाला तर स्वतःच्या कपड्यांची पर्वा न करता जखमी माणसाला उचलून गाडीत टाकणारे लोक इथे आहेत. तिथे कदाचित कुणी प्लीज आणि थँक्यू या शब्दांचा वापर करणार नाही, पण तिथे खोलवर रुजलेली माणुसकी आहे. तुम्ही ज्या सिव्हिक सेन्सची मागणी करत आहात तो कोल्ड आणि अत्यंत औपचारिक असा पाश्चात्य शिष्टाचार आहे. पण म्हणून आपण शिस्त पाळू नये का? तसं नाही, पण आपण आपल्या स्वतःच्या देशाचे आणि समाजाचे मोजमाप करण्यासाठी जर लंडनमधील एखाद्या मॉलचे नियम वापरणार असू तर साहजिकच आपल्याला आपला समाज असभ्य आणि गोंधळेला वाटणार.
महासत्ता बनण्यासाठी आपण पाश्चात्य शिष्टाचाराची नक्कल करण्याची गरज नाहीये. तुमचा हा शेजाऱ्याला डबा देण्याचा मुद्दा अत्यंत भावनिक आणि आपल्या संस्कृतीचा अभिमान वाढवणारा आहे. पण मला एक कटू प्रश्न विचारू द्या. विचारा. शेजाऱ्याला प्रेमाने डबा देणारा हाच माणूस जेव्हा रस्त्यावर गाडी चालवताना ट्रॅफिक सिग्नलला दुसऱ्याला अश्लील शिव्या देतो किंवा विमानातील एअर होस्टेसशी उद्धटपणे बोलतो, तेव्हा त्या डब्याचं महत्त्व सार्वजनिक जीवनात शून्य होत नाही का? हे बघा, खाजगी जीवनातील चांगुलपणा आणि आपलेपणा हा सार्वजनिक जीवनातील असभ्यपणा आणि आक्रमकता झाकण्यासाठी ढाल म्हणून वापरला जाऊ शकत नाही. तुम्ही म्हणालात की आपला समाज अपघात झाल्यावर मदतीला धावून जातो. नक्कीच जातो. पण तोच समाज आधी तो अपघात टाळण्यासाठी लेनची शिस्त का पाळत नाही? हा विरोधाभास आहे नक्कीच. मी फक्त माझ्या ओळखीच्या लोकांशीच चांगलं वागेन, अनोळखी सार्वजनिक जीवनात मी नियम मोडणार, ही जी दुटप्पी मानसिकता आहे ती आपल्याला महासत्ता बनू देणार नाही. आर्थिक प्रगतीसोबतच जर आपण सार्वजनिक शिष्टाचार आणि दुसऱ्या अनोळखी व्यक्तीच्या अस्तित्वाप्रती आदरभाव विकसित केला नाही तर आपली सगळी संपत्ती केवळ एक पोकळ आणि हिंसक देखावा राहील. आणि म्हणूनच मी पुन्हा त्याच मुद्द्यावर येतेय की या सगळ्याकडे केवळ काळा आणि पांढरा अशा दोनच रंगात बघू नका. मी तुमच्या या मुद्द्याशी सहमत आहे की सार्वजनिक जीवनात शिस्त हवी. पण आपण हे मान्य केले पाहिजे की भारत सध्या एका प्रचंड मोठ्या आणि वेदनादायी स्थित्यंतरातून जात आहे. आपण रातोरात कोट्यावधी लोकांना दारिद्र्य रेषेतून बाहेर काढून मध्यम आणि उच्च मध्यम वर्गात आणले आहे. आपण गावे सोडून महानगरांच्या फ्लॅटमध्ये आलो आहोत. या प्रचंड वेगाने होणाऱ्या बदलात लोकांच्या जुन्या सवयी, त्यांची जगण्याची पद्धत आणि या नव्या चकचकीत जगाच्या अपेक्षा यांच्यात घर्षण म्हणजे फ्रिक्शन होणारच. ते घर्षण जाणवते सगळीकडे. त्यांच्या वर्तनाचे थेट अहंकार किंवा असभ्यता म्हणून मूल्यमापन करण्याऐवजी त्यामागील संरचनात्मक वास्तव समजून घेणं आवश्यक आहे. बदलाची ही प्रक्रिया गोंधळाचीच असणार आहे. ती रातोरात लंडनसारखी पॉलिश दिसू शकत नाही. मला वाटतं आपण आता एका अत्यंत महत्त्वाच्या वळणावर आलो आहोत जिथे आपल्यात एक सहमती नक्कीच आहे. ती म्हणजे झपाट्याने होणारी आर्थिक प्रगती आणि प्रत्यक्ष नागरी जीवनशैली यात सध्या एक मोठा वैचारिक आणि व्यावहारिक गोंधळ निर्माण झालाय. आपण बाहेरून फर्स्ट वर्ल्ड भौतिक व्यवस्था निर्माण केली आहे, पण आतून आपण अजूनही एका वेगळ्याच मानसिकतेत जगत आहोत. भौतिक प्रगती आणि मानसिक प्रगती यांचा वेग समान नाहीये. बरोबर. नक्कीच हा संघर्ष आणि हे घर्षण नाकारता येण्यासारखं नाही. आपण एका अशा विचित्र टप्प्यावर आहोत जिथे जुने नियम आता लागू होत नाहीत आणि नवीन नागरी नियम अजून आपण पूर्णपणे आत्मसात केलेले नाहीत. आपण ही नवीन मूल्यव्यवस्था अजून शोधत आहोत. आपण पुन्हा त्या घराच्या पायाच्या उदाहरणाकडे वळूया, कारण ते चपखल बसतं. महाल तर आपण उभा केला आहे, पैसाही आला आहे, पण त्याचा नागरी मूल्यांचा पाया कसा भक्कम करायचा हे काम अजून बाकी आहे. आणि हे काम केवळ पैशाने किंवा नवीन इन्फ्रास्ट्रक्चरने होणार नाही. त्यासाठी मानसिक बदल गरजेचा आहे. आजची ही चर्चा ऐकणाऱ्या सर्व श्रोत्यांना मी एकच आवाहन करतो की तुम्ही जेव्हा पुढच्या वेळी एखाद्या मॉलचा एस्केलेटरवर उभे राहाल, विमानतळावर ओव्हरहेड बिनसाठी चाललेली धडपड पाहाल किंवा स्वतःच्या सोसायटीच्या लिफ्टमधील रेसिडेंट्स ओन्ली पाटी वाचाल, तेव्हा आजूबाजूला घडणाऱ्या या गोष्टींकडे बारकाईने बघा. विचार करा की आपण खरोखरच सार्वजनिक सभ्यता हरवत चाललो आहोत की आपण अतिशय वेदनादायी अशा प्रक्रियेतून एका नव्या भारतीय सामुदायिक परिभाषेला जन्म देत आहोत. पैसा आपल्याला मोठी घरे, महागड्या गाड्या आणि परदेशवाऱ्या नक्कीच देऊ शकतो, पण तो आपल्याला अनोळखी लोकांसोबत एकाच समाजात माणूस म्हणून कसे वागावे हे शिकवू शकतो का? हा महत्त्वाचा प्रश्न मी तुमच्यासाठी खुला सोडत आहे. धन्यवाद.